प्रकार आहे उपमान उपमेय संबंधक। याच्यामध्ये पहिले पद हे उपमान असते आणि दुसरे पद हे उपमेय असते आणि मधल्या पदी इव हा अव्यय जोडला जातो। त्याच्यावरील आपण उदाहरणे बघूया। पहिलं उदाहरण आहे मेघ श्याम। मेघ म्हणजे ढग आणि श्याम म्हणजे काळा। मेघ इव श्याम। दुसरं उदाहरण आहे फेन धवल। फेन म्हणजे साबण आणि धवल म्हणजे स्वच्छ। फेन इव धवल। तिसरं उदाहरण दिलेलं आहे उत्पलम कोमलम। उत्पलम म्हणजे उमललेले, कमलम म्हणजे कमळ। उत्पलम इव कमलम। नंतर दुसरा उपमान आणि उपमेय संबंधामधला दुसरा प्रकार आहे की याच्यामध्ये दोन्ही पदामध्ये नेहमी सारखेपणा दाखवलेला असतो आणि शेवटच्या पदी हा इव हा अव्यय जोडलेला असतो। त्याचं पहिलं उदाहरण दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो काव्यमृतम काव्यम अमृतम इव। दुसरं उदाहरण आहे नरसिंह। नरह सिंह इव। तिसरं उदाहरण आहे मुख कमलम। नपुसकलिंगी आहे मुखम कमलम इव। तिसरा प्रकार जो दिलेला आहे उपमान उपमेय संबंधाचा, याच्यामध्ये दोन्ही पदामध्ये भेद न दाखवता नेहमी सारखेपणा वर्णन केलेला असतो आणि दोन्ही पदे हे प्रथमा विभक्तीने असतात आणि मधल्या पदी एव हा अव्यय जोडलेला असतो। त्याचे उदाहरण दिलेले आहेत शोकाग्नी, शोक म्हणजे दुःख, अग्नी म्हणजे शोक, हेच अग्नी, शोक एव अग्नी। दुसरं उदाहरण आहे संसार सागर, संसार एव सागर। तिसरं उदाहरण आहे विद्याधनम, विद्या एव धन म्हणजे विद्या हेच धन आहे। याप्रमाणे आपण कर्मधारे समासातील काही उदाहरणं आपण बघितलेले आहेत आणि बाकीचा भाषा अभ्यास आपण पुढे करूया।